सुयोगने इकडे कामाला सुरुवात केली आहे. रशा वगैरे तोडतायत, कामट्या आणून ठेवल्यात. कामट्या आणून ठेवल्यात म्हणजे होत्या इथे आमच्या घराच्या बाजूलाच, ज्या की आम्ही गोंड्यांना सपोर्टसाठी यूज केल्या होत्या. तर त्यांची वाड्यातली बाहेरची सगळी कामं आटपून त्यांनी कामाला सुरुवात केली. काकडीची वेलसुद्धा बघा आता आपली वाढत चालले बऱ्यापैकी. आणि आता ह्याला मांडव तयार करायचं आहे. इकडे आणून ठेवलेत शिरी. काल मी पेरलेला वापा लाल माठाचा, त्याला आता सकाळी पण पाणी घातलंय, काल पण घातलं होतं. म्हणजे आता कसं भरपूर ऊन पडतंय तर 2 टाईम तरी पाणी जरा त्या भाजीवर येईपर्यंत हवंच. हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं प्रज्ञा सुयोग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जेवण वगैरे उरकून बाहेर आले तोपर्यंत सुयोगने तर कामाला स्टार्ट केलेलीच आहे. तर सुयोग इथे बहुतेक हे बनवत आहेत, काय म्हणतात, मांडव तयार करतायत, पण वेगळ्या पद्धतीचं आहे ना. ते आपण बघितलंच आहे की आपण मांडव असा वरती तयार करतो, पण आता हे काहीतरी वेगळं करतायत. मला ते बोलले होते की जरा मी वेगळ्या पद्धतीत तयार करतोय, बघूया आपण काय करतोय. तर मगाशी बोलल्याप्रमाणे कामट्या आहेत, लांब आणि छोट्या, अशा 2 प्रकारच्या आहेत. कुठे बघितलात तुम्ही हे? यूट्यूबला? त्यांच्याकडे बघितलं. अच्छा. मग हे इझी आहे का मांडवपेक्षा? हां, हो, ह्याला गोंड्याच्या सपोर्टसाठी. बाहेर भरपूर ऊन आहे, आम्ही पण बाहेरच बसलोय, पण आमच्या खळ्यामध्ये तर इथे जरा सावली येते, ऊन येत नाही, त्यामुळे ते इथे काम करायला बसलेत. अच्छा, अशा आडव्या आणि उभ्या अशा लावून घ्यायचे. ओके. तर मी इथे समोर खुर्चीत बसून बघते इथे काय करतायत ते. आम्हाला अजून एक वापाना खोदायचं आहे लाल माठासाठी, कारण पालेभाज्या किती पण केल्या तरी कमीच आहेत, कारण भरपूर जोड्या जमतात पालेभाज्यांच्या, आणि त्याचबरोबर फळभाज्या सुद्धा होतीलच महिनाभरामध्ये. म्हणून आम्ही पालेभाज्यांचे अजून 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 वाफे पेरतो आहे. तर इकडे झालेत त्यांच्या कामट्या लावून, आणि आता ह्यांनी बांधणार. माझी हेल्प काय हवी? पकडायला ना येते. अशा सगळ्या ह्याला बांधून घेणार ना. हां, हे बघा तुम्हाला दाखवते, मग मी त्यांना हेल्प करते. हे असं जिथे जिथे असे हे आहेत ना जॉईंट्स, तिथे बांधून घेणार ना. चला मी यांना हेल्प करते. अशा प्रकारे ना आम्ही रशीने बांधून घेतले आणि आता मजबूत झाले. बांधायचे असं काहीसं आम्ही केलेलं आहे. म्हणजे सुयोगचं डोकं हे वेगळ्या पद्धतीत. आणि ह्या ज्या वेली आहेत ना त्या आता सगळ्या ह्याच्यावर चढवणार, आणि नंतर जेव्हा त्याला काकड्या लागतील
तेव्हा मग बघण्यासारखं ना परत. म्हणजे त्या काकड्या अशा वेगळ्या अशा बाहेर पडतात आणि पानं सगळी मग ह्याच्यावर राहतात, म्हणजे वेल वगैरे. तर असं काहीसं बघितलंय आणि करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कसं झालंय नक्की सांगा. आणि अजून प्रॉपर बसवलं नाही, फक्त एक डेमो म्हणून दाखवलंय. तर ते व्यवस्थित आता असं रोवतील मातीमध्ये, ते बघा मागच्या साईडला, आणि पाठवून ते असं ठोंबारे उभे करणार जेणेकरून सपोर्टसाठी. आणि आता अजून एक वाफा आम्ही तयार करतोय हिरव्या माठासाठी. ते सर्वात आधी तर खोदावंच लागणार. पटकन भाजी पेरली आणि उगवली असं नाही आहे, त्याच्या आधी भरपूर प्रोसेस असते. हे बघा मस्त अशी ना काळं काळं आणि अशी एकदम हे झालंय ना, बारीक झालंय पुळणसारखं, हां वाळूसारखं. आणि हे शेणखत म्हणजे चांगलं तयार झालेलं आहे. एक बादली आताशी टाकली, 2-3 बादल्या तरी लागतील ना, 3-4 लागतील मला वाटतं. 2 टाकल्यात, अजून 2 लागतील बहुतेक. या नारळाच्या आम्ही अशी ठेवून देतो, रोहित वगैरे टाकायला बरे पडतात. हा वाफा आम्ही ना मोठा केलाय. इथे ना वांग्यांच्या इथे पण ना एक असं वाफा तयार होऊ शकतो छोटा. तर मी असा विचार करते की इथे मी कोथिंबीर पेरते, म्हणजे कसं घराच्या समोर पण राहील. कारण आता ना बाकी ठिकाणी इथं जागा नाही आहे, भाज्या सगळ्या पेरल्यात तर. आणि अगदीच लांब नको, ह्या जागेत आम्ही इकडे शक्यतो काय करत नाही आहे. कारण इथे जरा गुरांसाठी पडवी तयार करायची, कारण गुरं आमची ह्याच्यातच असतात ना, वाड्यातच असतात ना आतमध्ये. तर त्यांना कसं दिवसभर जरा चरून आले की जरा इकडे करायचं आहे, त्यामुळे इकडे आम्ही काय करत नाही. आणि इथे ना जरा लक्ष नाही जात आमचा, घराच्या समोर कसं लक्ष जातो पटकन. खत आणि माती मिक्स करून झाले आणि आता सुयोगच पेरतायत. म्हणजे मी त्यांना बोलले की तुम्ही पेरा हिरवा माठ, कारण माझ्याकडून ना हे बघा एका ठिकाणी जास्त एका ठिकाणी कमी असा पेरला गेलेला आहे. हिरवा माठ सुद्धा आणि लाल माठ सुद्धा इकडे ठीक आलेलं आहे. मग त्यांना म्हटलं की तुम्हीच पेरा. मोठा वाफा आहे ना, तर जरा त्याला जास्तच बियाणं लागणार आहे. ह्या पिशवीतलं आम्ही कितीला 60 रुपयाला आणलेली हे बियाणं. तर ह्याच्यातलं 2दा पेरून झालं आणि आता हे तिसऱ्यांदा एक यूज होईल. एवढंच काम बस झालं, कारण आता जेवायचं पण आहे, त्यांची आंघोळ बाकी आहे अजून. आणि त्यानंतर मग काय आमची वड्याची वगैरे कामं असतातच. मला शेण्या पण घालायचे आहेत. तर आता बघा तिकडे ना ऊन आहे, त्यामुळे आता नाही, उन्हात नाही काय जास्त काम जमत. 4 वाजता तेव्हा मग आले. शेण्या गोवऱ्या काय काय ठिकाणी शेण्या म्हणतात, काय काय ठिकाणी गोवऱ्या म्हणतात. आता माझ्या तोंडात काही येतं, शेण्या पण येतात गोवऱ्या पण येतात, जे तोंडात येईल ते बोलते मी. मला ना लवकर सकाळी आणि 4च्या नंतर अजिबातच वेळ मिळत नाही ही कामं करायला, म्हणजे भाजी वगैरे पेरायला. कारण सकाळचा 5:30 वाजल्यापासूनचा जो वेळ आहे अगदी 8-10 पर्यंत तरी गुरांची कामं करण्यात जातो. म्हणजे गुरांची कामं काय होतातच, दूध वगैरे काढून 6:30 पर्यंत होतात. त्यानंतर गुरं आमची चरायला जातात, ती येतात 8:30, 9, 10 अशी कधी पण येतात ती. आणि तोपर्यंत वाडा साफ वगैरे ती कामं असतात, घरातली कामं असतात, पाणी येतं तेवढ्यातच. म्हणजे त्यामध्ये नाश्ता बनवायचा असतो, जेवण बनवायचं असतं. नाश्ता बनवते त्यावेळेलाच मी जेवण लवकर उरकून घेते. मग अशी कामं असतात ना घरातली,
ती सकाळच्या वेळेसच असतात. मग सकाळी आम्हाला भाजी वगैरे पेरायला वगैरे काहीच मिळत नाही, म्हणजे बाहेरची कामं काहीच करायला मिळत नाही. ती आम्ही 11च्या नंतरच काहीतरी करतो. 2-3 तासात काय होईल ते उन्हातच करावी लागतात. परत संध्याकाळी करायचं म्हटलं तर 4 वाजल्यापासून परत दूध काढायचा टाईम होतो, डेअरीत जायचं असतं. परत गुरं पण सोडायची असतात, त्यामध्ये नंतर आंबवण असतं त्यांचं. हे सगळं अशी कामं होईपर्यंत 3 साण होते. त्यानंतर 3 साणचं काळोख झाल्यानंतर काय बाहेरची कामं करणार. जो काय वेळ मिळतो तो दुपारचाच उन्हातूनच करायला लागतं. असं सगळं दिवसभराचं रुटीन ठरलेलं असतं आमचं. आता वाजलेत संध्याकाळचे 4. गुरांचा दूध काढायचा टायमिंग झालेला आहे. बाहेर ना अजून ऊनच आहे आणि मला ना तिकडे शेणी घालायला जायचे आहेत. तिकडे थोडीफार सावली आली. आता 5-10 मिनटं वाट बघते आणि शेणी घालायला जाते. इथे मके ठेवलेत उन्हात जरा गरम करायला, दळायला द्यायचे मला. सुकल्यात की बघते आणि तर उलट्या करते जरा. तसं तर शेणी घालायला जागा पण नाहीये, कारण ह्याच सुकल्या नाहीयेत. ते बघा अशा सगळ्या उलट्या करून ठेवते, कारण एक साईड सुकली आहे, एक साईड सुकायची बाकी आहे. 2 दिवस झाले कडक ऊन पडतंय, त्यामुळे काय तर लवकर सुकतील. तिकडे मी असंच टाकून ठेवलंय आपलं, छोटे छोटे असे गोळे घेऊन. शेणी तर घेतलेत उलट्या करून. आता ह्या 1 दिवसात उद्या पण कडक ऊन असेल तर सुकून जातील. माओ गरम होते ए, मग गरम होतंय तुला? माओ गुरं आपली चरायला सोडलेत. ते राधा गौरी आहे आणि ते वसू आहे. पाण्याच्या बादल्या ठेवल्या आहेत भरून, भाजीला पाणी लावायचंय. इकडे आहेत 3 बादल्या. आणि ना खूप गरम होतंय, असं वाटतं की मे महिन्यात खरोखर आलेलं आहे. एवढं गरम होतंय. डिसेंबर महिना चालू आहे, थंडी पडायची सोडून गरम कसं होतंय काय माहिती. चला मी घेते माझं काम आवरून. झालं पाणी शिपून सगळ्यांना. एवढ्या सगळ्यांना पाणी शिपेपर्यंत दमायला होतं. काय आलं? होय भरपूर आहेत ना. आणि हे ना पावसाळी लावलं होतं आम्ही, एवढ्याचा वेल आहे. आता त्याला पण फुलं यायला लागली आहे. ती बघा वरती. तर त्याला पण थोडं थोडं पाणी शिपायला लागतं आणि त्याला अळी करायची मेन म्हणजे.